ती वर चढून बसली. आणू का? आणू आणू तिकडे याला. मी नाही घाबरत. गेलं खिडकीत. काय आहे तिथं? हां, ये बाहेर, इकडं. इकडं घाबरतंय. कशाला बी घाबरतंय. आणि मला मारते चुटुक पुटुक चुटुक पुटुक चुटुक पुटुक. हं? खरंच घाबरते बरं का. इकडे काय नाही करते. ती येऊन शिडीवर बसली असलं नाही, इकडनं आवाज देते खिडकीतनं तिला. दोन आहेत, एक मांजरीन आणि एक बोका आहे. ती मांजरीने ह्याच्या नादाने उलाली. काय काय त्यांची मस्तीच संपत नाही. ती बरोबर त्याच्या खाली जाते. आहे का? आहे का? आहे का यांचं?